नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलो आहोत शेतामध्ये आपल्या. मला येऊन पाहून घ्यावं, कारण तण जास्त झालं होतं शेतामध्ये. म्हणलं तणाचं पीक फवारणी मारून घ्यावं छोट्या बाटलीमध्ये घेऊन. ते मी मारून घेतलं मी सगळं. आणि पण तुम्हाला मी आज आमच्या शेतामध्ये आणखीन एक चिमण्याचं खोपा पाहिलं, ते खोपा दाखवा म्हणत आहे. आणि सोयाबीनचं पीक तर तुम्ही पाहिलेच आहे. तर मित्रांनो चला, तर मग तुम्हाला दाखवतो आमच्या शेतामध्ये चिमण्याचा राहण्याचा वावर, खोपा व आमच्या शेडमधले काही पसारा आहे पडलेला, शेडची माहिती. व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत पहा. आणि नवीन जर तुम्ही चॅनलवर आला असाल, आबेवर ऋषी निसर्गकट्टी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, तर पाहूया मग. हे पहा पप्पा, ही चिमणी आहे बघावर. आणि पप्पामध्ये सोयाबीनला कसं छानपैकी शेंग आले बघा. एका झाडाला एवढे शेंग आहेत, दिसते का? हे बघा, सुरुवात झूम करतो. ते सगळं शेंग आहे, ते सगळं शेंग आहेत. झाडाला बरेच शेंग आहेत. सोयाबीनचं तर शेंग आलेलं आहे चांगलं. तुम्हाला दाखवतो. शेंग दिसते का तुम्हाला? सांगा बरोबर आहे का पीक? कमेंटमध्ये सांगा बरं. तुम्हाला 1-2 झाडं दाखवलं मी पिकाचे. प्रत्येक झाडाला असं पीक आहे. अशा प्रकारे शेंग आलेलं आहे. जवळपास एका याला 20-25 म्हटलं तरी चालेल शेंग. हे पीक हे पूर्ण असंच प्रकारे सोयाबीन आहे. मित्रांनो, छानपैकी पीक आलेलं वाटते मला तर. तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या शेतामध्ये चिमण्याचा वावर खूप वाढलेला आहे. चिमण्या वगैरे तुम्हाला दाखवतो. किती छानपैकी घरटा तयार केले बघा, खोपा. आपल्या शेडजवळच केलेलं आहे. हे बघा किती मस्त वाटते बघा पाहायला. इकडं 2 आहेत, तिकडं मागच्या साईडनं 3 आहेत. ते आपल्या शेतात मस्त वाटते बघा. चिमण्यांचा आवाज येते का तुम्हाला? चिमण्याचा आवाज आणि ही चिमणी फार रंगीन आहे. पिवळसर मस्त वाटते पाहायला. आमचा आबी. हाय मित्रांनो. अशा प्रकारे आहे बघा शेत. मला आज येऊन जावं ग थोडंसं. इथं काय पाहायचं, ज्या ठिकाणी चालतो आम्ही, ज्या ठिकाणी जास्त गवत वगैरे आलं तर तण झालं होतं, थोडंसं बाटलीमध्ये घेऊन छोट्याशा तणाशी मारलो मी. तिथं तण पायाखाली राहू नये. जास्त राहिलं तर कसं थोडं त्रास होते, काही असलं समजा परिणाम होते, म्हणून मारून घेतलो. सोयाबीन सगळीकडे शेंग आलेले आहेत. आता वाढ आहे आणखीन. चिमणी पिवळी मस्त कलर. काय भारी आहेत बघायला, किती छान वाटले. चिमणीचं मस्त
स्वयंपाक करायचं बघा. एकच शिकली आहे ती. बघ एवढंच एवढं कलर किती मस्त आहे. आपली गावरान चिमणी येते अक्षरात एवढं मस्त वाटते चिमणी. कलर आहे मस्त. शेतामध्ये लिंबाचं झाड आहे. एक गुलमोहरचं झाड. हा कलर किती जबरदस्त आहे. मस्त आहे. आपल्याला शेडमध्ये पाणी वगैरे असल्यामुळे की नाही पाणी बिणी प्यायला बी आहे इथं आणि थंड झाड बी आहे. शेडमध्ये तुम्हाला दाखवतो जरा. शेड हे आपल्या शेडमध्ये आहे पसारा सगळा पडलेला. एक महादेवाचे फोटो ठेवलेले, शिवपार्वती माताचे फोटो आहे. जास्त कोणी येत नसल्यामुळे इथं तसंच पडून राहते सगळं पसारा. सगळा धिंगाणा आहे तसं. वायर तार तेव्हा कोंबड्या वगैरे असताना सगळं व्यवस्थित लागते पण सगळं सामान ठेवलेलं होतं. पाईपी वगैरे इथं राहण्यासाठी आम्ही चांगलं फॅन वगैरे सोय केली. त्याचं झोपता यावं वगैरे म्हणून फॅनसुद्धा ठेवलं होतं. पलंग आणलं होतं चांगल्यापैकी आराम करायला वगैरे. आणि ह्या ठिकाणी कोंबड्या होते बघा. कोंबड्या या ठिकाणी होते. या शेडमध्ये होते. या शेडमध्ये कोंबड्या होते बघा आमचे सगळे. इथं पाण्याची सोय होती त्या कोंबड्यासाठी. हे अशा सगळ्या प्रकारे शेड पूर्ण मारलेलं आहे. मोठा आहे खूप. आता सध्या ठिबक वगैरे पाईप काढून ठेवलेले आहेत. लाकडं वगैरे काढलेले. हे शेड होतं पूर्ण. यात सगळं कोंबड्या सगळे छानपैकी चरत होते. दाणे वगैरे खाणं, पाण्याचं पिणं सगळं चांगलं होतं. इथं लाईटीसाठी वायर वगैरे सगळं केलं कनेक्शन. हे शेड आहे. शेडमध्ये सगळं आता पसारा झालेलं आहे सगळं. हे बाहेरचं आपलं झाड वगैरे आहेत. आता सध्या इथं कोण नसले मस्त चिमण्या वगैरे घरटे वगैरे बांधलेत. हे बघा खोपा इथं बांधला बघा एक छान. हे बघा दिसले का तुम्हाला खोपा? झाडावरती खोपा मस्त. हे शेड मग मित्रांनो व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. मी नवीन व्हिडिओ अशाच प्रकारे टाकतो. अभिरुचीची काही माहिती वगैरे टाकतो, शेताबद्दल काही माहिती, आपल्या शेतामध्ये काय काय काम करतो आम्ही, काय नाही, पीक कसा प्रकार आलेला आहे हे सर्व माहिती तर असतो मी. हे चिमण्या वगैरे मस्त. हे बाहेरचं वातावरण असं आहे हिरवगार. हे आमच्या घराला होल्ली म्हणतात बहुतेक. एक पक्षी साठी होल्ली म्हणतो आम्ही, म्हणजे कबूतरसारखंच असतं जरा. दिसून गेले तुम्हाला ओळखणार नाही बहुतेक. फुलपाखरू बघा कसं खेळते.
आहे मस्तपैकी. बघा फुल पहा करू. शेतामध्ये सगळ्या प्रकारचे पाहायला होतात मस्तपैकी. पिवळा फुल पहा करू. इथे एक चिमणी अजून. अजून अजून दाखव आम्ही कुठं आहे. दाखव बरं तू. तुझं लक्ष लय बारीक करते हे चिमण्या. चिमणी झाडावर बसली तर मस्त. इकडे घरट आहे बा खोपा. खोपा इकडे काय ते दिसते का लोंब लागते. 2 पानामध्ये तुम्हाला दिसत काय बघा. हे खोपा आहे बघा. तेव्हा चिमणी आली बघा इथं. त्याच्यामध्ये गेले. छान आहे चिमणी. छान पिवळसर कलर. बघा छान चिमणी आहे बघा.